अनंत टी रिफ्रेश हमी। कणकवली विधानसभा मतदारसंघातील स्थानिक आमदार विकास कामात टक्केवारी घेऊन मलई खातो, त्यामुळे या भागातील कामे दर्जाहीन आहेत असा आरोप शिवसेना नेते अतुल रावराणे यांनी केलाय। काय म्हणालेत रावराणे पाहूया। मित्रात तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, आपण सर्व वैपडीकर आहात। हा अतिशय जिव्हाळ्याचा आपला विषय आहे। गावडा एक तर गगनबावडा घाट हा पूर्ण खराब व्हायला आणि तो रस्ता पूर्णच्या पूर्ण त्याची वाट लागायला सर्वात कारणीभूत असेल तर त्या बेकायदेशीर सिलिका मायनिंगचा व्यवसाय। 25 टन 12 टन ते 13 टनची परमिशन असताना 30 टन जेव्हा माणूस त्यातनं माल भरून नेतो, बेकायदेशीर वाहतूक ही जोपर्यंत घाटातून बंद होणार नाही त्यापर्यंत तुम्ही कॉन्क्रीट रोड करा, काही करा, त्याचं वाटोळं होणारच आहे। शासनाने जागृतपणे जिल्हाधिकाऱ्यांनी त्याच्यावरती निर्बंध आणले पाहिजे। ही बेकायदेशीर वाहतूक थांबवली पाहिजे। ज्यांना व्यवसाय करा त्यांनी 12 टन आहे त्याच्या जागी 12-13 टन वाहू न्यावी, कारण त्याचं एक दबाव बांधकाम ज्यावेळेला रस्त्याचं बांधकाम केलं जातं तेव्हा त्याचं एक वजनाचं एक हे गणित ठरवलं जातं, कोष्टक ठरवलं जातं की याच्यावरती किती टायरचा ट्रक गेला पाहिजे, त्याच्यावरती ॲट अ टाइम किती वजन पडलं पाहिजे। पण हे सगळे नियम जोपर्यंत धाब्यावर टाकले जात आहेत तोपर्यंत हे होणार। दुसरी गोष्ट, जे ठेकेदारीसाठी जे ह्या टिल्ल्या आमदार आहे आणि काही राजकारणी आहेत या जिल्ह्यातले, हे सर्व राजकारणी जोपर्यंत हे ठेकेदारीचं आणि टक्केवारीचं गणित हे सोडणार नाहीत तोपर्यंत हे असेच होणार। कारण जो ठेकेदार कोल्हापूरचा काहीतरी तो वेल्लाळ का कोण बल्लाळ कोण ठेकेदार आहे, वेल्लाळ बल्लाळ कोणतरी आहे, जो कोण आहे त्याने आधी कुर्लीच्या धरणाची पण वाट लावलेली आहे, तिथलेही रस्त्याचं वाटोळं केलेलं आहे। पहिले तिथे पण त्याचं ठेकेदारी होती, तिथेही आपण ते दाखवलेलं आहे। तर हा अतिशय निकृष्ट काम करणारा ठेकेदार आहे आणि या ठेकेदाराने ते 40% बिलोने काम घेतलेलं आहे। म्हणजे जर शासनाच्या नियमाप्रमाणे जर एखादं असेल तर त्याच्यात तुम्ही 5-10%, 12% बिलो हे कधी समजलं जातं। 40% बिलो म्हणजे एकतर मग नॅशनल हायवेची चुकी आहे की त्यांनी जे कॉन्ट्रॅक्ट बनवलं ते चुकीचं बनवलं, कारण 40% बिलोने कोणच काम करू शकत नाही। म्हणजे जवळजवळ 50% म्हणजे एक तर ते अधिकारी संगनमताने ठेकेदारांसाठी शासनाचा पैसा सोडतायत किंवा त्या ठेकेदाराच्या मागे कोणतरी राजकारणी आहेत जे त्यांना चालवत आहेत। आता सध्या तर आम्हाला एवढंच माहिती आहे की या भागातली सगळी कॉन्ट्रॅक्ट हा टिल्ल्या आमदारच इथला विकतोय आणि त्याचं मलई खातोय। आता हे जे कोण राजकारणी असतील त्यांना आपण सर्व सिंधुदुर्गवासी वैभववासियांनी त्यांना धडा शिकवला पाहिजे आणि या ठेकेदारावरती आपण एक कमिटी सिंधुदुर्ग वैभवडीतून एक तयार केली पाहिजे, स्थानिक कमिटी। त्यात आपण पत्रकार बांधवही असाल बरोबर, आणि ती कमिटीने त्याच्यावरती देखरेख केली पाहिजे। कारण हे रस्ता जो होणार आहे हा पुढच्या 15 ते 20 वर्षासाठी होणार आहे। मग त्यावेळेला ही 20 वर्षात पुन्हा शासनाकडनं आपल्याला निधी मिळणार नाहीये। हा रस्ता जर चांगला झाला नाही, हा टिकाऊ रस्ता झाला नाही तर पुढचे 20 वर्ष आपल्याला हा त्रास सहन करायला लागणार आहे। त्या जागरूक वैभवडीकरातल्या सर्व वासियांना माझी विनंती आहे की आपण एक कमिटी तयार करा आणि या रस्त्यासाठी ती कमिटी ऍक्टिव्ह झाली पाहिजे। आंदोलन केलं, मागणी केली, पालकमंत्री असतील, खासदारांना मी, कारण हे पालकमंत्र्यांच्या अखत्यारीतला हा विषय नाही, हा नॅशनल हायवे आहे, त्याच्यामुळे खासदारांना मी सांगितलेलं आहे 2 दिवसापूर्वी की साहेब घाटाची अवस्था फार वाईट आहे, तर तुम्ही त्वरित गडकरी साहेबांची भेट घ्या आणि तिथे निवेदन द्या की उद्या ह्या गणेशोत्सवासाठी लाखो भाविक येणार आहेत, त्यांच्या जीविताला त्रास होऊ शकतो, कुठे गाड्यांचा ऍक्सिडेंट होऊ शकतो, त्यांना जीवितहानी होऊ शकते। तर त्या एकतर ठेकेदार बदला किंवा ते काम तरी करा आणि त्याच्यावरती एक कमिटी नेमा जेणेकरून त्याच्याकडनं काम चांगलं शासनाच्या नियमाप्रमाणे त्याच्या एस्टिमेट प्रमाणे ते काम करून घेता आलं पाहिजे। मी स्वतः माझ्या पद्धतीने मी करणार आहे आणि मी त्याची माहिती ठेवणार आहे। आणि कारण हा बदमाश ठेकेदार आहे, हा सगळीकडे असंच करतो, त्याच्या आधीचे जे मी माहिती काढली आहे ते पण असेच आहेत, त्याच्यामुळे याच्यावरती निर्बंध आणणं गरजेचं आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।